चार बहिणींची कहाणी। ही गोष्ट अलीकडच्या काळातील आहे। ही गोष्ट गरीब बहिणींची आहे, मेग, जो, बेक आणि अॅनी। त्या लहान गावात राहत होत्या, लहानशा घरात। त्यांचे पालक गरीब होते, पण चारही बहिणी अशी कोणतीही मागणी करत नव्हत्या जे त्यांचे पालक पुरवू शकत नव्हते। मॅग ही तरुण, सुंदर आणि खूप हुशार होती। जो खोडकर मुलासारखी होती आणि तिला लेखक बनायचं होतं। बेथ लाजाळू, चांगल्या स्वभावाची आणि दयाळू होती। आणि अॅनी सर्वात लहान होती। सगळ्या बहिणींमध्ये ती सर्वात गोड होती। चारही बहिणींना एकमेकींशिवाय मुळीच करमायचं नाही। गावातील लोक त्यांच्या चांगल्या वर्तणुकीचं कौतुक करायचे आणि त्यांना हुशार म्हणायचे। एके दिवशी एक सैनिक त्यांच्या बाबांना सैन्यात घेऊन जाण्यासाठी आला। त्या काळी यादवी युद्ध सुरू होत। माझ्याकडे तुमच्यासाठी पत्र आहे। तुम्हाला सैन्यात भरती होण्याचा आदेश मिळाला आहे। युद्धात शत्रू विरुद्ध लढण्यासाठी पटकन तयार व्हा। घरात सगळे उदास होते। बाबा, तुम्ही जाऊ नका ना। माझ्या मुलींनो, मला आज जावाच लागेल। देशासाठी लढणं म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे। तुम्ही परत कधी या? मी लवकरच परत येईन मुलींनो। आता रडणं बंद करा। मॅग, तुझ्या बहिणींची काळजी घे। हो बाबा। असं बोलून त्यांचे बाबा सैनिकासोबत निघून गेले। बरेच दिवस झाल्यानंतरही जेव्हा बाबा परतले नाही, तेव्हा घरातली परिस्थिती खराब झाली। त्यांच्याकडे सामान घ्यायला देखील पैसे नव्हते। मॅग, मी खूप मेहनत करायचा प्रयत्न करते म्हणजे आपल्याला पैसे मिळतील, पण सध्या काम मिळणं कठीण आहे। काळजी करू नको साई, काळजी करू नको साई। बाबा परत आल्यावर सगळं ठीक होईल, पण तोपर्यंत आपल्याला तग धरावा लागेल। मला कळत नाही, लोक आपापसात युद्ध का करतात। रडू नको साई। एके दिवशी त्यांना सैन्याच्या कार्यालयातून पत्र आलं। त्यात लिहिलं होतं। काय लिहिलंय मॅग? ह्या पत्रात असं लिहिलंय की युद्धात बाबा खूप जखमी झाले आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि त्यांची काळजी घेण्यासाठी कोणीतरी असलं पाहिजे। मला गेलं पाहिजे, पण मी कसं जाऊ? प्रवासासाठी पैसे लागतील, ते पैसे कुठून आणू? काळजी करू नको आई, तू प्रवासाची तयारी कर, मी पैशांचा बंदोबस्त करते। जो घरातून बाहेर गेली। त्या संध्याकाळी जेव्हा ती परत आली, तेव्हा तिच्या हातात पैसे होते। आई, हे घे पैसे, मला वाटतं तुला हे पुरतील। तुला हे पैसे कुठून मिळाले? मी माझे केस विकले आणि हे पैसे कमावले। पण जो, तुझे सुंदर केस आता छोटे झालेत। हरकत नाही। पण जो, आपण काहीतरी दुसरा मार्ग काढला असता, तू केस का कापलेस? काळजी करू नकोस, केस परत मोठे होतील। जो त्या रात्री झोपू शकली नाही। ती बिछाण्यावर पडून रडत होती। रात्री उशिरा मॅग तिच्या जवळ आली। कोण आहे हे बघायला जो उठली। जेव्हा तिने बाजूला बसलेल्या मॅगला पाहिलं, तिने मॅगला मिठी मारली आणि रडू लागली। काळजी करू नकोस, सगळं काही लवकरच ठीक होईल। त्यांची आई निघून गेल्यावर घराची सगळी जबाबदारी आता मुलींवर आली होती। त्या घरातील सगळी कामं करत होत्या, साफ सफाई, स्वयंपाक आणि सोबत मस्ती पण। एके दिवशी बेथ आजारी पडली। तिला खूप ताप होता, ती थंडीने कुडकुडत होती। तिन्ही बहिणींनी तिची खूप काळजी घेतली, पण ताप कमी होतच नव्हता। त्या सर्वांना खूप काळजी वाटत होती। आपण डॉक्टरला बोलवलं पाहिजे। फीचं काय करणार? आपण डॉक्टरांची फी कशी भरणार आहोत? आपल्याकडे पैसे नाहीयेत। तुझी पिगी बँक तोडली तर? तेवढे पैसे पुरणार नाहीत। काही हरकत नाही, मी लवकर बरी होईन। मी डॉक्टरांना घेऊन येते। आणि त्यांची फीस? आपण सध्या फक्त हिच्या उपचाराचा विचार करूया। अशी खूप बर्फ पडत होता, पण जो तरीही शहरात गेली आणि ती डॉक्टरांच्या घरी पोहोचली। तिने त्यांना सगळी परिस्थिती समजावून सांगितली। डॉक्टर त्यांच्या घरी यायला तयार झाले। मी हिला तपासलं आहे आणि हिला व्हायरल ताप आहे। काळजी करू नका, ही लवकरच बरी होईल। बरं झालं डॉक्टर काका, पण काय डॉक्टर? खर तर अगं बोल, एवढा विचार करू नकोस। तर
आमच्याकडे तुम्हाला द्यायला पैसे नाहीयेत, आम्हाला माफ करा, तुम्ही उपचार कराल ना? अच्छा असं का, तुम्ही काही काळजी करू नका, मी नक्की हिच्यावर उपचार करीन, हे माझं कर्तव्य आहे। पैशाचं काय, ते मी तुमच्या आई बाबा कडनं घेईन नंतर आल्यावर। डॉक्टरने बेथला काही औषध दिली, तिच्या बहिणींनी तिची खूप काळजी घेतली। आता बेथला बरं वाटू लागलं होतं, पण तिला तिच्या आईची खूप आठवण येत होती। तुझी खूप आठवण येते आई, तू कुठे आहेस? प्लीज लवकर ये, मला तुझी गरज आहे, प्लीज घरी परत ये। बेथ तू अजिबात रडू नकोस, आई लवकर परत येईल, तू आधी बरी हो मग आपण आईला पत्र लिहू। हो ताई, आई लवकरच घरी परत येईल। आणि त्याच वेळी त्यांची आई घरी आली। सगळ्या मुली आईला पाहून खूप खुश झाल्या। आई आई आई, तू आलीस? माझ्या लाडक्या लेकींनो, तुम्ही कशा आहात? तुम्हाला बघून मला खूप आनंद झालाय। बेथ सुद्धा तिच्या आईला पाहून खूप खुश होती। बेथ, आई आलीये, आता तर तू खुश आहेस ना? त्या दिवसानंतर आईने सर्वांची खूप काळजी घेतली। काही दिवसात बेथ बरी झाली। हिवाळा आल्यावर मॅगला तिच्या परिवाराची काळजी वाटत होती। आई, बाबा कधी घरी परत येणार? तुझे बाबा खूप जखमी झाले होते व त्यांचा एक पाय सुद्धा मोडला होता, पण आता ते पूर्वीपेक्षा बरे आहेत आणि ते कधीही घरी परत येऊ शकतात। आम्हाला त्यांची खूप आठवण येते। मी समजू शकते बेटा, आयुष्यात कधीही कोणावरही अशी वेळ येऊ नये। असं म्हणू नको साई, ही संकट तर आपल्याला जगायला शिकवतात, ह्या गोष्टी तर आपल्याला आयुष्यात यशस्वी होण्यासाठी महत्त्वाच्या असतात। तू बरोबर बोलतेस मॅग। क्रिसमसचा दिवस जवळ आला होता। आईने आणि मॅगने कस तरी त्यांच्या घरासाठी क्रिसमस ट्री आणला होता, पण लहान अॅनीला क्रिसमसची भेट सुद्धा हवी होती। मला माझ्या स्वप्नांचा राजकुमार मिळाला तर किती मजा येईल। मला एक मोठा पियानो हवा आहे। सांग बर, तुझी काय इच्छा आहे मॅग? मला वाटतं आपण सर्वांनी एकत्र मिळून हा क्रिसमस साजरा करावा। तू किती समजूतदार आहेस। क्रिसमसच्या दिवशी सगळ्या मुली दुःखी होत्या, कारण त्यांच्या कोणत्याही इच्छा पूर्ण झाल्या नव्हत्या। त्या निराश होत्या, पण त्यांनी कोणतीही तक्रार केली नाही। त्या इतक्या कमनशिबी होत्या की त्यांच्याकडे मिठाई खरेदी करण्यासाठी सुद्धा पैसे नव्हते, पण तेव्हा त्यांनी दरवाजा ठोठावल्याचा आवाज ऐकला। वेळी कोण असू शकेल? कोण आहे बाहेर? कोण आहे तिथे? मी जाऊन बघते कोण आहे ते। नको आणि थांब। तेवढ्यात हवेने दरवाजा उघडला आणि त्यांनी त्यांच्या बाबांना आत येताना पाहिलं। सगळ्या मुली धावत त्यांच्या जवळ गेल्या। हो माझ्या मुलीनो, तुम्ही सगळी बरी आहात ना? ही आम्हाला मिळालेली क्रिसमसची सर्वात चांगली भेट आहे। मेरी क्रिसमस। च्या दिवशी आपल्या बाबांना बघून मुली खूप खुश झाल्या होत्या आणि त्यांनी आनंदाने सण साजरा केला।